ओके मोठा गेम झाला प्रस्तुत. सॉकर खाल्लेला माणूसमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सॉकर खाल्लेला माणूस हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिश प्रीमियर लीग बद्दल आहे. हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिशमध्ये पण आहे. माझ्याबरोबर आहे माझा को होस्ट ओमकार. हॅलो. हां, आज आपण काय नवीन करतोय ओमकार? कारण आपण दर एपिसोडला काहीतरी नवीन करतोय ना. करेक्ट. हे थांबायला नाही पाहिजे. येस. आता आपण ऑनेस्टली हे केलं मॅम, त्याचा वेगळा पोपट झालाय, त्याच्यात नको शिरायला आपण. पण आपण आजचा एपिसोड संडे नाईटच करतोय. मी आत्ता बोलत असताना तिकडे 2-1 लिव्हरपूल, किती 56 मिनिटं झाली आहेत. हो, हा गेम चालू आहे. येस. पण आम्ही आमच्याकडे अजून एवढी टेक्नॉलॉजी नाही आली आहे की आम्ही ते लाईव्ह स्ट्रीम करू. पण येईल ते, पण आम्हाला स्पॉन्सर्स मिळाले तर. करेक्ट. हे आपण जे बसल्या बसल्या व्हिडिओ मध्ये किक स्टार्टर करतोय, मग पण चांगलं सगळे करतात, आपण नाही करायचं का? करूया. एनिवे, सो फनी इनफ मोठा गेम ऑफ द वीक होताच चेल्सी आणि लिव्हरपूल. सो मोठा गेम चालू आहे. वेअर सोफार एक पेनल्टी ड्युबियस दिली नाही, एक पेनल्टी दिली. सालाने 85 वर्षांनंतर स्कोर केलेलं आहे. जाऊ देत, ही गेम आपण नंतरच डिस्कस करूया आपण. पण बाकी गेम्स, आजची अर्ली गेम जी होती, वुल्व्स वर्सेस सिटी, जी खूप वेळ बघायला खूप मजा आली. आय थिंक तो इधर आर्सेनलने सगळ्या टीमना टेम्पलेट दिलेला आहे की हाऊ टू प्ले अगेन्स्ट सिटी, हाऊ टू स्टॉप सिटी. बट त्यांनी तो पण टेम्पलेट दिलाय की लास्ट मिनिटमध्ये कसं कन्सिड करायचं अगेन्स्ट सिटी. जॉन स्टोन्सने मारलेलं आहे तसं. वुल्व्स सिटी झाली. वुल्व्स took the lead. The score in the end was 2-1 City. Wolves were again डार्क आर्ट्स FC म्हणता येईल. डार्क आर्ट्स FC पेक्षा लाईक हाफ टाइम मध्ये त्यांनी एक ग्राफिक दाखवलं ज्यात त्यांचं ॲव्हरेज फॉर्मेशन, लाईक ॲव्हरेज प्लेसमेंट ऑफ प्लेयर्स कुठे होतं. तर देअर फर्देस्ट फॉरवर्ड प्लेअर वॉज ऑल्सो नॉट अराउंड द सेंटर सर्कल इन देअर हाफ. हां, सो ते ठरवून आले होते की आज असं. आणि आय मीन जेव्हा तुम्ही फर्स्ट 10 मिनिट्समध्ये सिटीच्या अगेन्स्ट स्कोर करतात तेव्हाच लीड मिळतो 7व्या मिनिटाला. मग त्याच्यानंतर नॉर्मली तुम्ही 3 गोल खाता 5 मिनिट. हां, पण त्यांनी बऱ्यापैकी सस्टेन केलं. आय थिंक फर्स्ट हाफ मध्ये एंडला कधीतरी इक्वलाइज झाला. बट अगेन इट केम फ्रॉम एन अनलाइकली सोर्स. रुबेन डियासचे खूप शॉट्स होते या गेम मध्ये, पण इट रिमाइंडेड मी अ लॉट ऑफ सिमिलर. पण सेमच होतं रे फॉर्मेशन. आय मीन ॲट दिस पॉईंट असं मला वाटत होतं की सिटीकडे काही आन्सर्सच नाहीत, कारण कोण थ्रू बॉल देणारा नाहीच आहे. ते पासिंग द पार्सल चालू होतं अलॉंग द लाईन्स, आणि कोणाला काय आयडिया नाही आली द्या रुबेन डियासला बॉल, तसंच चालू होतं. नाही, बॉक्सच्या बाहेरूनच आला फायनली सोल्युशन. गॉर्डियलचा वन ऑफ द बेस्ट गोल स्कोर्ड दिस वीक. पण त्यानंतर परत दे स्ट्रगल टू गेट बॅक इन द गेम. रिलेंटलेसली अटॅक करत होते. वुल्व्सला आउटबॉल नव्हता, काहीच नव्हतं. आणि वुल्व्सला खूप काउंटरवरच ते सेटल झाले होते. आय मीन वुल्व्सचा गोल पण काउंटरवरच होता ना. सो तसं आहे. पण वुल्व्सला म्हणजे काउंटरला चान्स मिळत होता सेकंड हाफ मध्ये, तरी ते असं इफेक्टिव्ह आपण अशी सेफ प्रेडिक्शन्स करायला लागलो ना की अ नॉर्वेजियन फॉरवर्ड विल स्कोर अ गोल, तर आज खरं आलं असतं. कारण हालंडने नाही मारला, पण त्या स्ट्रँड लार्सननी मारला. अगेन सोफार माझं जे क्रेझी प्रेडिक्शन होतं ते तर खरं झालेलं नाहीये. चालू आहे ते तर आत्ता पण नाहीये. मी म्हणालेलो देर विल बी मोर ड्रॉज देन रिझल्ट्स. ह्या गेम वीक मध्ये एकही ड्रॉ झाली नाहीये. उद्या होईल कदाचित. सो दॅट इज द थिंग. बट या सिटी ॲज वी स्पीक, लिटरली ॲज वी स्पीक, इज ऑन द टॉप ऑफ द टेबल राईट नाव. लिव्हरपूल आफ्टर दे स्कोर द सेकंड goes on top, right? Mayuresh goes on top, right? So if Liverpool win, they stick to the top. But Chelsea are playing a great game. बाकी गेम्स बद्दल बोलायचं तर मेनली मला ही कॅटेगरी खूप केली आहे 3 गेम्सची मी. दॅट टीम्स ज्यांच्याकडनं एक्सपेक्टेशन्स होत्या, दॅट इज ॲस्टन विला, टॉटनम अँड मँचेस्टर युनायटेड, जे गेले 2-3 गेम वीक्स थोडेसे स्ट्रगल करतायत, पॉईंट्स ड्रॉप केलेत, आणि त्या तिघही जिंकली त्यांचे रिस्पेक्टिव्ह गेम्स. फुलम, ॲस्टन विला, दॅट इज द ओनली गेम आय डिड नॉट सी. पण आणि त्याच्यात भरपूर ड्रामा झाला. सुंदर गोल होता एक तर. बर्न लेनो असिस्ट टू राहुल हिमेनेज. ओके, सो ही इक्वल्स ॲलिसन्स रेकॉर्ड ऑफ असिस्ट्स. No, he has 2 now. He has 2. Okay. So he has more assists than Anthony at the moment. पण तर फुलम टुक द लीड, आणि देन ॲस्टन विला वॉज जस्ट द बेटर टीम थ्रू आउट द गेम. 3-1 अप, आणि त्यानंतर काही नव्हतं. दोन्ही बाजूने अटॅक्स होत होते, बट
फायनल फिनिश विल आवर बेटर ॲट इट, तिथे तो गेम संपतो. टॉटनहम वेस्ट हॅम आपण एकत्रच बघत होतो. पण त्याच्यात काय झालं ते नको बघायला. वेस्ट हॅम सारखं इतके इझिली रोल होणारी टीम आहे आता की खरं वाटत नाहीये मला. तसंच आहे ना, यू प्ले आय मीन अगेन होम गेम अगेन्स्ट इप्सविच वगैरे वगैरे ठीक आहे, बट आय डोंट नो, ते चांगलं खेळतात पण मग नंतर ते म्हणतात नाही आपण नको खेळायला. मला ती माझी लहानपणीची वेस्ट हॅम आठवते आता, ती कर्बिशली सॅम ॲलरडाईस वाली, की वी जस्ट हॅव टू बी बेटर दॅन 3 टीम्स. इप्सविचला ठोकू, साऊथहॅम्प्टनला ठोकू, काय अजून वुल्व्सला ठोकू आणि मग आपण नाही जाणार खाली. वी क्वाईट ऑनेस्टली हॅड एक्सपेक्टेशन्स फ्रॉम वेस्ट हॅम, पण आपण ही गेम वेगळ्या कारणासाठी डिस्कस करणार आहोत पुढे. ते. आणि युनायटेड ब्रेंटफोर्ड ही पण आपण बघितली मॅच एकत्र. ब्रेंटफोर्ड स्कोर्ड नॉट इन द फर्स्ट मिनिट, सो क्लिअरली ब्रेंटफोर्ड इज आउट ऑफ फॉर्म क्लिअरली, म्हणजे त्यांना काय जमतच नाही आता. थॉमस फ्रँक सॅक्ड इन द मॉर्निंग. येस, अँड हायर्ड एट युनायटेड. सो ब्रेंटफोर्ड डिड टेक द लीड 1-0. आपण एक खूप वायफळ प्रयत्न केला ती मॅच बघत असताना पण, की आपण वी काउंटेड डाऊन फ्रॉम आम्ही त्याचा व्हिडिओ पण असेल, आय मीन आपण दाखवू शकतो. ओमकारने खूप अनसक्सेसफुली व्हिडिओ काढला की नाही अरे स्कोर करतील फर्स्ट मिनिट मध्ये. नाही, अख्ख्या फर्स्ट 90 सेकंड मध्ये युनायटेडकडेच होतो पोझिशन. सो क्लिअरली ब्रेंटफोर्ड हॅज लॉस्ट दिस टच. आपण क्रेझी प्रेडिक्शन केलं ना, म्हणून ते झालं. आपल्यामुळेच झालं ते. आपण रेकॉर्ड नसता केला ना तो व्हिडिओ, तो गोल झाला असता किंवा आपण ती मॅच बघितलीच नसती. कारण एनिवे नाही, युनायटेड समहाव लुक्ड इन कंट्रोल इन द सेकंड हाफ. थोडंसं बोथ द गोल्स कमिंग इन आणि नंतर त्यांनी गेम मॅनेज केला लीड आल्यानंतर. आता ड्रामा नकोय, लेट्स नॉट पुल ऑफ अ युनायटेड. तसं होतं. गर्नाचो ऑन द स्कोर शीट आफ्टर अ व्हेरी व्हेरी व्हेरी. गर्नाचो frankly for the past year and a half has been सगळ्यात impressive United player. I think he is the best United player right now. All told, yes. म्हणजे I mean ओनाना खूप करतोय त्यांच्यासाठी मागे, बट तो कीपर आहे. He is not going to score you goals. I'm saying outfield player. आणि ओनानाचं कसं होतंय, considering what he seems like a better player because of the last season's blunders. त्याच्यामुळे ही सीम लाईक नाही आत्ता बरा आहे तो. सो ही इज नॉट बिंग हिमसेल्फ काइंड ऑफ अ थिंग. आणि विथ गार्नाचो त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट आहे ना, की ही इज येट टू कम इन टू हिज ओन. तो आत्ता फक्त स्पार्क आहे. ते अर्ली लाईक लोकांना पण कळलं नाही, तुला पण कळलं नाही तू कशा टाईपचा फुटबॉलर आहे. जस्ट पेस आणि विल पॉवर वरती होतंय. लाईक गार्नाचो इज नॉट गोइंग टू बी लाईक अ वन सीझन वंडर. तो चेडा वगैरे होता ना त्यांच्याकडे, रिमेंबर द नेम वाला आहे तो थोडासा. इफ इट वॉज स्टील पॉसिबल, तो बार्कलेज मॅन, फ्युचर बार्कलेज मॅन असायचे खूप जास्त पॉसिबिलिटी आहे. सो या आय मीन युनायटेड विनिंग 2-1 ॲट ब्रेंटफोर्ड. टेन हाग इज सेफ फॉर नाव कन्सिडरिंग युनायटेड हॅव यार एव्हरी. नो आय टेल यू व्हाय. मी का म्हणतोय, कारण युनायटेड ओनरशिप हॅज डन अ हँडशेक. थँक यू व्हेरी मच फॉर द मेमरीज. बट ही शाल आणि हा श्रीफळ हे लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड आपण देतो ना मराठी किंवा कोणते इंडस्ट्री. लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड म्हणजे आता बास करा तुम्ही. तसंच एक येणं थांबवा शेंडेफळ. मला ते खूप वियर्ड वाटलं. बट आय मीन वी आर टॉकिंग अबाउट देम नॉट पार्टिंग वेज विथ फर्ग्युसन, बट आस्किंग फर्ग्युसन टू स्टॉप टेकिंग मनी फॉर बिंग देअर. येस, हां, लाईक तुम्ही काढून येत जा तुम्ही. तुम्हाला पाहिजे तुम्हाला देतो ती फ्री सीट, पण प्लीज तुम्ही आता क्लबच्या बाकीच्या डिसिजन्स मध्ये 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 करू नका. मोस्ट सक्सेसफुल मॅनेजर यार, असं कोण वागवतं. पण आय मीन तसंच होतं ना, आफ्टर अ टाइम त्याच्या लेगसीचा परिणाम आहे का? बिकॉज आय जेन्युअनली म्हणजे आय हॅड ट्विटेड दिस ऑल्सो, की एका युनायटेड फ्रेंडलाच विचारलं मी की डू यू थिंक दॅट फर्ग्युसन बिंग देअर इज स्टॉपिंग देअर प्रोग्रेस? बिकॉज मग ते तसंच होतं ना, अरे हमारे जमाने में आमच्या पोराचं आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. ती लेगसीवाला गोष्ट अफेक्ट होते आहे का? सो इवन दे सेड की मला नाही वाटत ते एवढं अफेक्ट व्हायला पाहिजे. पण ते म्हणतात की क्लबचं प्लॅनिंगच नाही आहे ह्या सीझनमध्ये, तर दिसतच नाही आहे प्लॅनिंग. सो आय डोंट नो, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल मला इन्व्हर्ट, इफ यू लुक ॲट द अदर साईड, मला असं वाटतं की बरं झालं आपण वेंगरला सांगितलं की तू परत ॲज ॲक्टिव्ह रोल आर्सेनलला नको. बरोबर. कारण जेव्हा वेन यू आर गोइंग थ्रू अ ट्रान्झिशन, दॅट
फ्लिप शुड हॅपन. हो. असं माझं मत आहे. म्हणजे दिस इज माय पर्सनल ओपिनियन. लाईक इफ यू कम्पेअर इट विथ आर्सेनल 2018 मध्ये आफ्टर वेंगर लेफ्ट उनाय एमरी वॉज हायर्ड. आणि ते हेच होतं, ते पॅलेट क्लेन्झरच असणार होतं. आणि नथिंग अगेन्स्ट हिम, आय लाईक एमरी एज अ मॅनेजर. इट डिड नॉट वर्क आउट ॲट आर्सेनल. ठीक आहे, पण तो मॅनेजर म्हणून चांगला आहे. तो युरोपा त्याला ते नॉकआउट कॉम्पिटिशन त्याला समजते इफ ही हॅज द राईट काइंड ऑफ प्लेयर्स. तेव्हा स्क्वॉड पण विचित्र होता आर्सेनलचा, पर्सनॅलिटीज पण विचित्र होत्या, कल्चर पण थोडंसं हे झालं होतं. आणि ते लेटर वेंगर इयर्स आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल. पण तो गेल्यानंतर आर्टेटा येणं बेसिकली पोस्ट लाईक एमरी फेल्स अँड देन आर्टेटा इज हायर्ड. त्यात आता ही वेगळं आहे. कुठेतरी झालं होतं, तो स्टॉप गॅप एक झाला आणि आता एक वेगळं आहे. हो, कारण ही वॉज लाईक फॉर एक्झाम्पल आता ते युनायटेडमध्ये पण आहे. आता क्लब मॅनेजर्स म्हणून नसतात, दे आर हेड कोचेस. बाकीचे मॅनेजमेंट इज फिल्ड बाय डिफरंट पीपल अराउंड. त्याचे वेगळे एक्झिक्युटिव्ह आहे. जेव्हा वेंगर होता, वेंगरच सगळं. हो, आता ती 5 नावं ठेवायला लागतात लक्षात, विनय व्यंकटेश तसंच आहे. सो दॅट इज द थिंग. पण नाही, युनायटेड कमिंग बॅक टू युनायटेड, त्यांना नवीन स्टेडियम बांधायचं आहे. नवीन ओनरशिप हॅज बिगर प्लॅन्स. आणि इट्स अ ती एक्सरसाइज कॅचअप करायची आहे ना आता. बिकॉज देर आर 4 or 5 क्लब्स दॅट आर सडन लाईक इन द फर्ग्युसन एरा. एव्हरीवन तुमच्याकडे बघूनच शिकायचं आहे बेसिकली, की दिस इज द लेवल ॲट विच वी हॅव टू बी टू विन द प्रीमियर लीग. पण आता ते नाही आहे. लाईक आपण लाईक गॉर्डियोलाची मॅन सिटी आहे. वी सीन हाऊ क्लॉप्स लिव्हरपूल डिड सो मच, आणि तरीही त्या 3 पैकी एकच सीझन ते जिंकले, 1 पॉईंटनी हरले. सो दॅट्स वेअर द लेवल इज ॲट राईट नाव. तिथे आत्ता मॅन सिटी आहेत, थोड्या प्रमाणात आर्सेनल आहेत, थोड्या प्रमाणात लिव्हरपूल आहेत, ॲस्टन विला, चेल्सी, टॉटनम, दे आर ऑल देअर. अँड युनायटेड आर अमंग द अदर 4. यांच्यात वरती नाही, आउटसाइड चान्स ऑफ फिनिशिंग टॉप 4 टाइप्स. आणि ते करत असताना वी नो व्हॉट हॅपन्स अगेन वेन अ न्यू स्टेडियम मध्ये इन्व्हेस्ट केलंय, की तुझ्याकडे आता तुला 80 मिलियनचा पॉल पॉग्बा नाही घेता येत. सो त्याच्यात 2 गोष्टी होऊ शकतात, की एकतर तुला जे कॅचअप करण्यासाठी बचकन चांगल्या सायनिंग्स करायची गरज असते, ते नाही होणार. बट त्या फ्रुगल मेजर्समध्ये कधी कधी चांगले प्लेयर साईन केले जातात. सो आय डोंट नो, लाईक त्याच्यासाठी पण अगेन द एंटायर क्लब अँड द एंटायर क्लब सेटअप अँड द पीपल इन्क्लुडिंग लाईक द बोर्ड्स अँड एव्हरीथिंग सगळं चेंज होतं. सो एनिवे, लेट्स सी व्हॉट युनायटेड इन द फ्युचर. ओव्हरऑल काय तर मँचेस्टर युनायटेड एक फुटबॉलची मॅच जिंकले गाईज, हे आम्हाला सांगायचं होतं तुम्हाला. आय मीन त्यांचं म्हणजे आजूबाजूला एवढा ड्रामा चालू आहे ना, मग ते असं ड्रामा डिस्कस नाही केलं तर चुकीचं वाटतं. काय कसं असतं ना, किती घाणेरडं असलं बिग बॉस आपल्याला बघायला आवडतंच ना, असा प्रकारच आहे तो. सो एनिवेज, स्पीकिंग ऑफ मँचेस्टर युनायटेड टीम्स ॲट द बॉटम, ॲज वी स्पीक तिकडे मोठा गेम झाला गाईज, मोठा गेम झालाय. न्यूनेसची मारामारी चालू आहे विथ बादिया शिके. ह्याचं नाव मी पहिल्यांदाच ऐकलेलं आहे. कराडचा आहे तो. झालं भांडण? काही नाही, एक इनडिरेक्ट फ्री किक मिळाली. A few moments later. आता खातो पालमोल का जवाब नाही. More moments later. Anyways, speaking of Manchester United, the other teams at the bottom, सगळे जे एकमेकांशी खेळत होते छानपैकी, त्याच्यात साऊथहॅम्प्टन लेस्टरची 3-2 एक मॅच झाली, ज्याच्यात रॅम्सडेलने पेनल्टीच्या आधी खूप काय काय वार्डीला बोलला आणि वार्डी स्कोर्ड अ पेनल्टी अगेन्स्ट हिम. साऊथहॅम्प्टनवर 2-0. हे हा सिटकॉम साठी खूप चांगला प्रेमिस आहे ना, की एक जेमी वार्डी आणि एक ॲरन रॅम्सडेल आणि एक पेनल्टी शूटआउटचा सेट आणि एक पेनल्टी शूटआउटचा पेनल्टी. इट्स जस्ट शिट हाऊसरी मॅक्स आउट होईल, त्याच्यात मजा येईल बघायला. बट या आय मीन साऊथहॅम्प्टन रिअली काय रनिंग आउट ऑफ टीम. त्यांना कोणीतरी सांगितलं कानात येऊन की तुम्ही एव्हर्टन आहात, बाकी काहीच नाही झालं. ते 2 गोल मारले त्यांनी आणि मग त्यांनी असं बोलू नको एव्हर्टन जिंकले राव. एव्हर्टनना कोणीतरी मॅच जिंकायची गरज आहे. आय थिंक आपलंच ऐकलंय. हो, एव्हर्टन बॅक टू विनिंग वेज, विनिंग 2-0 अगेन्स्ट इप्सविच. तो मॅन्डेटरी लियम डेलाप गोल पण नाही खाल्ला. आणि हो ना, आणि आपण म्हटलेलं FPL ग्रेट शाउट आउट लियम डेलाप. काय झालं? डझंट स्कोर दिस वीक.
मी किती लोकांना सांगितलं माहितीये का, अरे ते 6-1 हरले तरी तो 1 गोल मारेलच ना वगैरे. अजून काय हवंय 5.6. हो, तुझी अजून मोठी स्कोर लाईन कुठे दिसलेली नाहीये क्रेझी प्रेडिक्शन्स मध्ये. एक नाही म्हणजे त्यातल्या त्यात आपण ती 4-1 टॉटनम वगैरे देऊन टाकू तुला, म्हणजे 4-1 वगैरे बोलू. पण मोठ्या स्कोर लाईन यावेळेस झाल्या नाहीत तर काय झालं, आपण नंतर बोलूच त्यांच्याबद्दल. एनिवे, स्पीकिंग ऑफ मोठी स्कोर लाईन वाली ब्रायटनने मोठी स्कोर लाईन नाही गेली. न्यूकासल ॲट सेम जेजेस न्यूकासल हरले 1-0. ब्रायटन इज डुईंग समथिंग राईट. क्लिअरली गेम मॅनेजमेंट खूप चांगलं आहे त्यांच्याकडे आणि इंजुरी क्रायसिस आहे. दे डोंट हॅव देअर चॉईस 1 अँड चॉईस 2 फॉरवर्ड. आणि डॅनी वेलबेक म्हणला ठीक आहे ना, करू ना, मी आहे ना, मी करतो ना. पण तसंच आहे ना, म्हणजे तो एक आता असं वाटतं की आता टू कॉल डॅनी वेलबेक एन एक्सपिरियन्स प्लेअर फील्स आपण किती म्हातारे झालो. कारण वी हॅव लिटरली सीन हिम राईज थ्रू द यूथ ranks at United and then eventually playing for Arsenal. Anyways, Brighton at 5th right now. आणि मजा आहे, पण त्यांचे कमिंग अप मॅचेस खूप चांगले एंटरटेनिंग असणार आहेत. पुढचा गेम घ्यायचा आहे तुला. पुढचा गेम जो आपण लिस्ट आउट केलाय नाही, मी तो मिस आउट, मी मुद्दाहून तो बोलतच नाही त्या गेम बद्दल. म्हणजे तुम्ही युजली आम्हाला अक्यूज करतात ना, तुम्ही फक्त आर्सेनल बद्दल बोलतात, आज आम्ही बोलतच नाही, चालेल आम्हाला काय. हे जे 100 सबस्क्रायबर आतुरतेने वाट बघतात की हे आर्सेनल फॅन्स कधी बोलतील. So officially first defeat of Arsenal in the season, first defeat of Arsenal, first away defeat of the year, first away of defeat the of the calendar year. And that too where at Bournemouth रे. But again आपण म्हणजे ऑफ द कॅमेरा खूप डिस्कशन केलंच की मॅन मॅनेजमेंटच चुकलेलं इन माय ओपिनियन. मला नाही वाटत he should have started with what are basically 3 DMs in a way. कारण काहीच नाही झालं. मेरिनो, राईस आणि पार्टे, त्यातल्या त्यात पार्टे वॉज डुईंग सम फॉरवर्ड रनिंग. राईस हॅड अ हॉरेंडस गेम, बट द मोस्ट हॉरेंडस गेम ज्याच्याबरोबर झाला आणि ज्याने केला तो आपला रोल्स रॉयसचे ब्रेक्स लागले नाही. ही ब्लीड्स. हां, आणि सलिबाने एक मोमेंट ऑफ मॅडनेस टाईप सिनिकल नाही म्हणता, शेवटी तो पण माणूसच आहे हे आपल्याला काल कळलं. हां, म्हणजे की होतात गलती अब भगवान से भी होती है, तो टाईप्स तसं आलं. तर मी जेन्युअली मी काल रात्री खूप चिडलो होतो की अरे असं कसं याला कोण रेड कार्ड देतं वगैरे. मी आज खूपदा बघितलं ते आणि मूर्खपणा होता. लाईक माझं म्हणणं आहे की ही सालिबा इज अ गुड इनफ प्लेअर टू ट्रॅक हिम बॅक. सी आय टेल यू अगेन माझा आर्ग्युमेंट परत. ऑल्सो तो इव्हन निल्सन होता, राया बघून घेईल, तू पाडतोय कशाला त्याला. माझा आर्ग्युमेंट त्यालाच ट्रॅक बॅक होतो ऑफ व्हाय आय थिंक इट शुडंट हॅव बीन अ रेड कार्ड. लाईक रादर इफ दॅट वॉज अ रेड कार्ड, all those fouls that have happened should have a red card, which also means जो लाईव्ह गेम चालू आहे लिव्हरपूल चेल्सीचा, टोसिनला रेड कार्ड पाहिजे होतं. टोसिनला रेड कार्ड 6व्या मिनिटाला. लिटरल सेम पोझिशन, सेम काय म्हणतात गेम सिच्युएशन सेम सिच्युएशन. त्यांनी जोटाला सेम पाडला जसं सालिबाने त्या इव्हान निल्सनला पाडला. आणि एवढं करून जोटा इंजर झाला. सो आणि त्याच्यामुळे डार्विनला यावं लागलं, विच वॉज अगेन ॲडव्हान्टेज चेल्सी इन अ वे. सो पण नाही, हे इनकन्सिस्टन्सी काय करायचं हा वेगळा मुद्दा आहे, पण तो होता. कारण आर्सेनल फॅन्स त्यांनी एक मस्त जुना इन्सिडेंट पण काढला बाहेर, विच वॉज गेम वीक 2. आपण ॲस्टन विलाच्या अगेन्स्ट खेळत होतो आणि हेसूसला सेम फाऊल, आणि तेव्हा तर कार्ड पण दिलं नाही. ते जाऊ देत. सो असा प्रकार आहे की कन्सिस्टन्सी तरी असू दे ना. बट आय बी व्हेरी ऑनेस्ट, आर्सेनल खूप घाण खेळले काल, खूपच घाण खेळले. म्हणजे देयर वॉज अ चान्स लाईक इव्हन ॲट 0-0 सेकंड हाफ मध्ये त्यांच्याकडून एक चूक झाली. कीपरनी पास दिला, तो द बॉल लँडेड अप इन ट्रोसार्ड्स फीट, त्यांनी हॅवर्ट्सला दिला आणि हॅवर्ट्स शुड हॅव स्कोर्ड दॅट. आणि त्यानंतर परत डार्क आर्ट्स सी ऑफ द गेम तसंच चालू झालं, 3 पॉइंट्स अँड लीव फ्रॉम बोर्न. पण मग मी तेच म्हणतोय ना, लाईक इफ एवढा राग आहे, वनेरी इज क्लिअरली the next player who needs to start. Also clearly Arteta doesn't think so yet, like in terms of trusting him with a full game. But look at the way he was playing yesterday. He was the only bright spark. पण आता मला वाटायला लागलं की थोड्या दिवसांनी ती वेळ येणार आहे, कारण हे नाहीये, स्क्वॉड डेप्थ खूप विचित्र आहे.
कोणीच नाही. आता समजा सलिबाचा रेड कार्ड आहे विच इज नॉट अ 3 मॅच बॅन बिकॉज 3 मॅच बॅन इज ओनली फॉर सिनिकल फाउल्स. इट्स नॉट फॉर clear goal scoring opportunity. Yeah, So it's not only for one, stupid fouls. It's only a one game ban which also makes him non-available for Liverpool. पण तिकडे मग सेंटर बॅक मध्ये कोण खेळणार? किवियोर, कारण किवियोरच्या मिस्टेक्समुळे तर गोल्स खाल्लेले आहेत. हो, दुसरा गोल क्लिअरली त्याचा पास चा अंदाज चुकला. ते म्हणजे थोडं सोक्राटिस टाइप. ते अगेन लॅक ऑफ गेम टाइम आहे, कारण तो आर्टेटा हॅज ऑलवेज बीन की हे 16 लोक माझे 16 लोक आहेत जे खेळतात आणि बाकीचे लोक लागतील तसे EFL कप वगैरे खेळणार. आणि तो लॅक ऑफ गेम टाइम इज शोइंग. त्याला मग वनेरी शुड स्टार्ट देन, कारण आपण काहीतरी शाख्तार दोनेत्स्क वगैरे खेळतोय. सो तो जोक नको घ्यायला, इथे नको करायला. पण एनिवेज I mean, yeah, first defeat of the season, so it makes it interesting की नाव एक टीम 2 टीम्स ऑलरेडी पुढे होत्या. सिटी लिव्हरपूल टेबलमध्ये ऑलरेडी पुढे होता. आता अजून पुढे जात आहेत का अजून? ओके, तर हां ऑन ट्रॅक. आणि नाव द अदर टीम्स हॅव कॉट अप की विला आहेत, ब्रायटन आहेत, दे वन देअर गेम्स. आणि तुम्ही उगाच स्वतःवर प्रेशर टाकून घेताय, एस्पेशली आत्ता जेव्हा फिक्चर्स अजून टाईट होणार आहे क्रिसमस पिरियडच्या. बट ठीक आहे, नेक्स्ट वीक साका विल बी बॅक. ओडेगार्ड कुड प्रॉबेबली. हा एक विषय का नाही घेतला, कारण साका नव्हता कालच्या मॅच मध्ये आणि आपण हरलोय. सो आहे टालिस्मन तर आहे टालिस्मन यार. काय नो साका नो. एक फनकवला असता ना कोपऱ्यातनं कटिंग करून, नाहीतर कॉर्नर डिलिव्हरीज चांगले असले असते ना. गॅब्रियलने एकतरी मारलाच असता, किंवा ट्रॅक बॅक काही केलं असतं आणि एवढं काही झालं नसतं. आपण खरंच म्हाताऱ्या हे असतं झालं असतो तर खूप मजा आली असती वगैरे चालू झाली. मॅच जिंकलो असतं तर खूप मजा आली असती, एवढं मात्र आहे. आपण तसंही मजा करतच होतो. बट एनिवेज, बट या आय मीन दॅट सलिबा रेड कार्ड ऑल्सो वॉज वन ऑफ द मेनी रेड कार्ड्स दॅट हॅपन दिस गेम वीक. सो आपण काही त्यातले इन्सेन आहेत, म्हणजे 5 रेड कार्ड सो फार 5 red cards this game week. There are quite a few players on yellow in this game also as we speak. Nicholas Jackson is on a yellow and आपला हा पण त्यांचा टोसिन पण आहे येल्लो वर, ज्याचा रेड असायला पाहिजे. सो आहे, म्हणजे इट कुड बी फन. बघूया अजून एक रेड होते का. एनिवेज, बट या देर वर 5 रेड कार्ड्स आणि त्यातले 2 रेड कार्ड आपण 2 रेड कार्ड एकाच मॅच मध्ये आणि 2 रेड कार्ड आपण बघितले. हा, तर 2 जे एकाच मॅच मधले ते एक तर वाकिम अँडरसन विच इज अगेन अ 50-50 चॅलेंज, स्ट्रायकर मेकिंग द मोस्ट ऑफ इट. दॅट वॉज मच क्लोजर टू द गोल, कारण पेनल्टी एरियाच्या बाहेरच झालं ते. गॉट शोन अ रेड. फिलोजीन ॲस्टन विलाचा केम ऑन एज अ सब इन द 65th मिनिट. त्यानंतर त्यांनी काय केलं मॅच मध्ये, त्याचं कॉन्ट्रीब्युशन हे आहे की त्यांनी आधी एक येल्लो कार्ड घेतला आणि नंतर एक येल्लो कार्ड घेतला व्हेन विला वर ऑलरेडी लीडिंग. इट्स जस्ट ही मेड द फायनल फ्यू मिनिट्स अ लिटल टेन्स की 2 गोल खाऊ शकतो का आपण. पण 10 on 10 ना. सो एक पेनल्टी सेव्ह आहे मार्टिनेसचा आणि त्यामुळे ते सगळं थोडंसं टेंटेटिव्हच आहे. म्हणाला पण ना, इन माय ओपिनियन एमी मार्टिनेज इज द बेस्ट गोलकीपर इन द वर्ल्ड. हा ठीक आहे, क्लच मोमेंट्सला ठीक आहे. आय मीन टेक्निकली बघ किती चांगलं असलं तरी एक्स कीपर तो एक्स कीपर. तो त्याचं तर तसंच झालेलं ना की एक्स झाल्यानंतर जे असे खोट्या खोट्या गोष्टी आणि हे करतात ना. तुमचा गोलकीपर कबीर सिंग असतो तेव्हा काय होतं. तर त्याचं तोच म्हणजे केवढं, म्हणजे आय थिंक 2 seasons विथ ॲस्टन विला ही वॉज स्टिल टॉकिंग अबाउट आर्सेनल में ऐसा नहीं होता था. प्रत्येक आर्सेनल विला गेमच्या आधी त्याचा एक हे असतो, छान कोट असतो. बट एनिवे, आणि पेनल्टी त्याच्यापेक्षा चांगलं कोणी सेव्ह नाही करत जगात, हे पण खरंच आहे. सेकंड फ्रेझर रेड कार्ड वॉज अगेन अ स्टुपिड रेड कार्ड फॉर साऊथहॅम्प्टन टू दे हॅड टू ईट इट, कारण त्यांनी लिटरली गोलच्या 3 इंचावरती प्लेअरला ऑब्स्ट्रक्ट केलाय. सो त्याहून क्लिअर गोल स्कोरिंग ऑपॉर्च्युनिटी नसू शकते. बट आणि सालिबाचा तर आहे. बट मला सालिबाच्या रेड कार्डचं तेच म्हणायचं की डेक्लन राईसनी ते पॉइंट आउट केलं आफ्टर द गेम की आपण स्वतःच्याच पायावर कुऱ्हाडी मारून घेतोय. बिकॉज 3 रेड कार्ड्स इन 8 games. आणि अँड नाव द रिझल्ट हॅज ऑल्सो कॉट अप. आधी तरी कसं आहे, ठीक आहे ड्रॉ होत होती, सिटी बरोबर ड्रॉ झाली, ठीक आहे, ब्रायटन बरोबर ड्रॉ झाली, ठीक आहे. आता बोर्नमूथच्या गेम हरलोय, स्कॉट डेप्थ नाही आहे, यू कांट हॅव दिस. अँड आय मीन व्हॉट डेक्लन राईस सेड वॉज
करेक्ट इन द प्रेसर की नाही हे चालत तू पण चांगला खेळ ना मग थोडासा. पण मी एक ट्विट वाचला खूप सही होता की आर्टेटाने जे हे पिक पॉकेटर्स हायर केलेले त्याच्यामुळे आर्सेनलचे सगळे प्लेयर्सच गुंडे आलेले. एनिवे बट द वन रेड कार्ड विच ऍक्च्युअली शुड बी 5 रेड कार्ड्स मिनिमम. नाही त्याला ड्रॉ 4 हे द्यायला पाहिजे आता. काय म्हणजे आणि इनिशियल मोमेंटमध्ये मला वाटलं की ठीक आहे ते जनरल भांडाभांडी टाईप्स असतं ना तसं. हा नाही इट वॉज जस्ट आधी काय झालं ही मोहम्मद कुडूस बद्दल बोलतोय आपण. कुडूस बद्दल बोलतोय इन द वेस्ट हॅम टॉटनम गेम. त्यांनी वॅन्डरवेनला पाडला आणि नंतर बॉल त्याच्या कमरेकडे असताना त्या बॉलला खूप लाथा मारला. ते इडन हजार्ड सारखं थोडंसं बॉल बॉयला केलं होतं फक्त. तर त्यावर मी त्याला उठून लाईक यू कॅन लिप रीड वॅन्डरवेन गोईंग आर यू फकिंग स्टुपिड. ज्यावर तो अरे मला स्टुपिड म्हणला ह्याला कळलं वाटतं असं म्हणून चिडला आणि त्यांनी त्याला प्रॉपर मुस्काडला. ज्यावरती अरे तू काय करतोय असं म्हणत रिचार्लिसन आला आणि त्यांनी त्याला खांद्यानी फनकवलं. शॉर्ट आउट टू कबूतर. हा तर त्यामुळे पण रिचार्लिसन ला असं उगाच कोणीतरी फनकवलं याचा मला जेवढा आनंद झाला तेवढा मला डिसबिलीफ पण होता की हे कोणीतरी फुटबॉल ग्राउंडवरती करतंय. त्याच्यानंतर नाही त्यानंतर एक प्लेअर येऊन अरे तुम थांब जरा स्वतः करता त्यांनी अजून एक सारला पण असा मारला. ज्यानंतर मी संपलो कारण मी आर्सेनलचा फॅन आहे. मी आत्ता 2 आमच्या प्लेयर्सना रेड कार्ड मिळालेलं बघितलंय बॉलला लात मारल्याबद्दल आणि तरी त्याला येल्लो कार्ड. तू कुठे होता असे सगळं होत होतं तेव्हा. आणि इथे वारने इंटरव्ह्यू केला गेले अरे तू अंधा आहे क्या. आय थिंक आय नीड द ऑडिओ लिकेज ऑफ दॅट इन्सिडेंट फॉर वॉर. क्रेझी. अरे तू काय बघितलं नाही का काय झालंय तू वेडा आहेस का. ह्याच्यावर नंतर खूप येणार आहे. आय थिंक ओव्हर द वीक द स्टोरी विल डेव्हलप. आय डोंट थिंक सो इट्स गोना बी लाईक जस्ट द म्हणजे जेल व्हायला पाहिजे ना कोणाला तरी मारल्याबद्दल. नाही रे फुटबॉलर्स गेटिंग आउट ऑफ जेल इज अ. आपण लिव्हरपूल चेल्सी गेम जो लाईव्ह बघता पॉडकास्ट रेकॉर्ड केलेला आहे त्या गेमबद्दल पण बोलूया जो मोठा गेम ऑफ द वीक होता आपला. लिव्हरपूल जिंकलेले आहे 2-1 अगेन्स्ट चेल्सी ॲट अँफिल्ड. टॉप ऑफ द टेबल. ऑडिओ मॅन / प्रोड्युसर इज व्हेरी हॅपी. तो म्हणत होता आता मॅच बघितली आता हायलाइट्स पण बघा वगैरे आता लावत होतो म्हणजे आज आपण पॉडकास्ट बघ घरी जाऊन तुला गरज असते. आमच्या हायलाइट आता नाही बघत आम्ही या आठवड्याच्या. पण एनिवे ओव्हरऑल गेम जसा एक्सपेक्टेड होता तसाच झाला की बोथ टीम्स न्यू व्हॉट दे आर प्लेइंग फॉर ॲट दिस पॉईंट आणि त्यामुळे गेम खूप स्क्रॅपी होता. इन गेम वीक 8 सगळ्यात चांगलं उदाहरण वॉज देयर वॉज अ कॉल फॉर अ पेनल्टी दॅट वॉजंट गिव्हन. कर्टिस जोन्सला रॉबर्ट सँचेसनी साधारण पिझ्झा फिरवतात हवेत तसा उडवून फेकला खाली. पण इट वॉज अ क्लिअर केस ऑफ कर्टिस जोन्स गोईंग ठीक आहे मी बॉल घेऊन जातो गोलमध्ये आत्ता उगाच शॉट नको ऑफ टार्गेट जायला. दिस वॉज ॲट 1-1. येस दिस वॉज ॲट 1-0. This was at 1-0. Oh, okay. So being careful, a 2-goal lead is much more complacent than a 1-goal lead. वगैरे FIFA मधल्या कॉमेंट्रीज आठवतात मला. पण अगदीच तो खूपच जास्त केअरफुल झाला कारण इट वॉज अ ग्रेट टॅकल बाय सँचेज इफ यू लुक एट इट दॅट. And then he made up for it although after conceding. But yes. कारण ऑपोजिट एंडला निकोलस जॅक्सनने स्कोर केला आणि कर्टिस जोन्स हा करू शकतो तर मी नाही करू शकत. निकोलस जॅक्सन हा काय प्लेअर आहे. पण त्यानंतर पण गेम खूप इव्हन दॅट निकोलस जॅक्सन गोल पण जरा हेच झाला ना वारवर गेलेला ऑफसाइड. सो ऑनकॉल्ड ऑनफिल्ड डिसिजन वॉज डिसअलाउड गोल होता रिव्हर्टेड. बट क्रेडिट वेअर क्रेडिट इज ड्यू प्ले ऑन तरी करू दिला कारण त्या पॉइंटला ऑफसाइड कॉल केल्यानंतर काहीच होत नाही. बट अगेन अनदर चेल्सी गेम विथ अ लॉट ऑफ येलो कार्ड्स ऑन बोथ साइड्स. बट ते जरा तसेच सेकंड मध्ये फुल मारामारी सीन्स झालेले. ते त्यांचं काही कुकुरे युजली इज द वन हू स्टार्ट्स दिस पण आज अपॅरेंटली डार्विन पण वॉज इन द मिक्स ऑफ थिंग्स. डार्विन इज ऑलवेज इन द मिक्स ऑफ थिंग्स ऑन द फील्ड. फक्त तो तेव्हा नसतो जेव्हा गोल मारायचा असतो. पण नाही ओव्हरऑल टॉकिंग अबाउट दिस गेम आय थिंक द बिग टॉकिंग पॉईंट अगेन वॉज शूड चेल्सी हॅव बीन डाऊन टू 10 men.
Yes, because a clear in the goal 6th minute. in the 6th minute, a clear goal scoring opportunity from. This is PGMOL talking, not us talking. करेक्ट. आणि आम्ही कालच बघितलं एक असं सेम ह्याच्यात रेड कार्ड दिलं, पण इथे येल्लो कार्ड झालं आणि मग ते वारकडे नाही गेलं, कारण अपॅरेंटली वार शुड नॉट इन्व्हॉल्व देमसेल्स ऑन फील्ड डिसिजन्स विच आर ऑलरेडी गिव्हन. करेक्ट. पण दॅट इज नॉट वेन आर्सेनल इज नॉट प्लेइंग ना. एनिवे, गुड विन फॉर लिव्हरपूल. क्वाईट एव्हिडेंटली ते आहेत आता लाईक 8 games इन, दे आर द टॉप ऑफ द टेबल. मॅन सिटी आज ऑलमोस्ट 2 points ड्रॉप करता करता राहिले. आर्सेनल हरले आणि विला अँड ब्रायटन वन अँड चेल्सी लॉस, सो नाव दे आर नॉट 4th एनीमोर. सो बाय द वे, टॉप 6 आणि खूप टाईट आहे. 2 मिनिटं, आपण निकोलस जॅक्सन आणि कर्टिस जोन्सचा गोल बोललो, पण एक 50 वर्षानंतर मोहम्मद सलाने एक पेनल्टी स्कोर केलेली आहे, त्याच्याबद्दल काय बोललोच नाही. का स्कोर केलं त्याने? कारण तू त्याला FPL मधनं काढलं म्हणून. मी काढलं ना. नाही, पण साला स्कोरिंग आफ्टर अ लॉंग टाइम. सो आय मीन त्याला पण पेनल्टी दिली ती, म्हणजे तुम्ही त्याला कमी लेखणं ही तुमची चूक आहे ॲट दिस पॉइंट. तो ही डिलिव्हर्स. 2-3 गेम्स नाही स्कोर केलं यार. काय झालं? जिंकतच होते ना लिव्हरपूल. एकच मॅच ती विच वॉज अगेन आफ्टर द इंटरनॅशनल ब्रेक, विच इज द वन दे लॉस्ट. आणि आताही त्यांचे सगळे साऊथ अमेरिकन प्लेयर्स वर ऑन द बेंच व्हेन द गेम बिगॅन. सो दॅट इज द गेम वीक ॲज इट स्टँड्स. आपण शिफ्ट होऊया नेक्स्ट सेगमेंटला, ज्याचं नाव आहे ट्रिव्हिया सेगमेंटमध्ये आम्ही एक ट्रिव्हिया किंवा मल्टिपल ट्रिव्हिया फॅक्ट्स घेतो आणि डिस्कस करतो, विच इज गॉट सम रिलेशन विथ द गेम वीक दॅट हॅपन. सो ह्या वीकमध्ये आम्ही चूज केलेलं आहे रेड कार्ड्सवर ट्रिव्हिया करूया. रेड कार्ड्स, कारण हा एक सगळ्यांचा फेवरेट टॉपिक झालेला आहे सध्या इंटरनेटवर, कारण उठसूट रेड कार्ड्स वाटत सुटलेले आहेत छोट्या छोट्या गोष्टींवरून. सो तसं आहे. पण त्याच्या आधी फॉर व्ह्युअर्स who don't know what is a red card or what is the history of red card, रेगे तू जरा सांगशील का काय असतं रेड कार्ड? सो आधी फाऊल्स व्हायचे फुटबॉलमध्ये, कारण पुरुषच खेळायचे तेव्हाही, आणि भांडाभांडी पण व्हायची. पण तेव्हा रेफरी असे येऊन तुम्हाला सांगायचे की तू चांगलं नाही केलंस, तू निघून जा, असं ते सांगायचे. मग तो त्या रेफरीला शिव्या घालत शर्ट काढून निघून जायचा. 1970 काय झालं, मेक्सिकोमध्ये वर्ल्ड कप होता आणि तो वर्ल्ड कप पहिल्यांदा कलर टेलिकास्ट होणार होता टीव्हीवरती. सो तेव्हा टीव्ही ऑडियन्सेसना ते चर्चा काय ऐकू येणार नाहीये, त्यामुळे त्यांच्यासाठी व्हिज्युअल एलिमेंट यायला पाहिजे म्हणून येलो आणि रेड कार्ड्स इंट्रोड्यूस केले. ओके, तेव्हापासून ते आहेत. कधी कधी गोल असतात, कधी कधी रेक्टँगल असतात, त्याच्या मागे त्यांची नावं लिहायला त्यांना जागा केलेली असते. पण ओव्हरऑल युनिव्हर्सली एक्सेप्टेड आहे की येल्लो कार्ड म्हणजे कॉशन, विच इज लाईक अ वॉर्निंग, आणि 2 yellows बिकम अ रेड. समटाईम्स तुम्ही मोहम्मद कुडूस असता आणि तुम्ही फनकवता लोकांना आणि त्याला डायरेक्ट रेड मिळतं. पण किंवा कधी कधी तुम्ही रॉयकीन असता आणि तुम्हाला जीव घेतला कोणाचा तरी तुम्हाला नाही मिळत रेड कार्ड. ते सगळं रेफरीवर अवलंबून असतं. रेफरी मेन्शन्ड इन द पॉडकास्ट. एनिवेज, बट या, सो दॅट इज what the red card is for people who don't know what a red card is. रेड कार्ड मिळाल्यानंतर काय होतं? तुम्हाला ग्राउंड सोडून जायला लागतं, तुम्हाला ड्रेसिंग रूममध्ये जायला लागतं. तुम्हाला बघायची असेल मॅच तर तुम्ही टीव्हीवर बघू शकता इतर लोकांसारखी. तुम्ही परत तुमच्या टीम बरोबर येऊन बसू नाही शकत, डगआउटमध्ये बसू नाही शकत. आधीच्या काळी एक रेड कार्डला नेक्स्ट मॅच बॅनच होता, पण आता रिसेंटली म्हणजे त्याला पण 10 वर्ष झाले, स्ट्रेट रेड कार्ड मिळाला तर 3 matches बॅन असतात. प्लस रेट्रोएक्टिव्ह ऍक्शन पण असू शकते, की जे पॉसिबली कुडूस बरोबर होऊ शकतं, की म्हणजे तू पिसाळलायस, तू ह्याला काय अर्थ आहे का? तुम्ही मॅच जिंकण्यासाठी काहीतरी फाऊल केला असेल तर 1 matchचा मिळतो, जसं सालिबाचा रेड कार्ड आहे. नाही, तुम्हाला कोणाला तरी हर्ट करायचंय फिजिकली म्हणून जे तुम्ही केलेलं असतं त्याला 3 matchचा बॅन असतो. आणि कधी कधी लाईक आय सेड इट कॅन इन्क्रीज ऑल्सो. कधी कधी तुम्ही सुवारेज असता आणि कोणाला तरी चावतात, 8 महिने बॅन असतो. जे मला वाटतंय ह्याच्या बरोबर कुडूस बरोबर होऊ शकतं. चावलं नाही, पण म्हणजे त्याने 3 प्लेअरला मारला. 3 द इनिशियल ऍक्शन अलोन इज इनफ ना. ती लाथाडला त्याला बॉल पडला असताना. म्हणजे कुडूस ट्रुली अन आर्सेनल फॅन आहे, नाव आहे रिअलाइज्ड. सो सेमेन्यो बाय द वे, म्हणून त्यांनी तो सिटर मिस केला काल. कुडूसला द्या कॉन्ट्रॅक्ट, आम्हाला साकाला बॅकअप पाहिजे क्लिअरली. बट स्पीकिंग ऑफ रेड कार्ड्स,
विच वॉज द फर्स्ट रेड कार्ड इन द प्रीमियर लीग आय थिंक हे आपण पहिल्या एपिसोडमध्ये बोललोय का? येस, बोललेलो आहे. कोणत्या प्लेअरला आणि कोणत्या टीमला? आय हॅव कम्प्लिटली फॉरगॉट. खूप जास्त इंग्लिश नाव आहे ह्याचं. शेरिंगहम नाही. नायल क्वीन ऑफ मँचेस्टर सिटी 92-93 सीझन फर्स्ट सिटीमध्येच. मूव्हिंग ऑन. There are two players who hold a record for the most red cards in their career, in the Premier League career. Okay. Who are they? विएरा कीन. विएरा एक आहे, दुसरा कीन नाही आहे. ऑफकोर्स. ते तर कोण? दुसरा जो आहे ना, त्याचं ॲक्च्युली आपण नेक्स्ट सेगमेंटमध्ये पण त्याचं नाव मेन्शन केलं जाणार आहे भरपूर. फॉर अ रेड कार्ड. इन दॅट गेम ऑल्सो. या, इन दॅट गेम ऑल्सो त्याला रेड कार्ड मिळालेला आणि त्याच्यामुळेच ते एवढे हरलेले. रिचर्ड डन. येस. सो बोथ ऑफ देम हॅव 8 रेड कार्ड्स इच. तसं आहे. हा खूप जास्त फनी आहे. विच वॉज द फास्टेस्ट रेड कार्ड इन प्रीमियर लीग हिस्ट्री? फास्टेस्ट रेड कार्ड. इट हॅज टू बी अंडर अ मिनिट ना? इट इज अंडर अ मिनिट. मला एक जेरार्डचा आठवतो, बट दॅट वॉज सेकंड हाफच्या सुरुवातीला जो सबस्टिट्यूट म्हणून आला आणि 8 सेकंदात पहिलं ऍक्शन वॉज अ रेड कार्ड. हिज फर्स्ट ऍक्शन वॉज अ रेड कार्ड. 12 seconds into the game, Keith Gillespie of Sheffield United was sent off. For? He was sent off. Cynical foul. Okay. Oh, this red card was against Reading in 2007. Moving on. What is the record for the most number of red cards in a single match? 5? No. It is 3. Okay. But it is quite common that this has happened. It has happened on several occasions. But the most famous incidents was Chelsea and Aston Villa, where जी आपण गेम डिस्कस केलेली इन 2007. रिकार्डो कार्वालियो, ॲशली कोल अँड झॅट नाईट वर सेंट ऑफ इन दॅट सेम गेम. तू तर डिस्कस केलेली ही. तुला ती आठवते का ती मध्ये या गेम मध्ये? नाही, मी आता तू मोस्ट नंबर ऑफ रेड कार्ड्स इन गेम म्हणल्यानंतर मला वेगळीच एक वर्ल्ड कप मधली मॅच आठवली. त्याच्यात हो काहीतरी 5 का 7 का 22 बुकिंग्स, ज्यातले 4 रेड कार्ड होते. येस. हॉलंड वर्सेस पोर्टुगल. बट ती क्वालिफायर होती का वर्ल्ड कप क्वार्टर फायनल होती ती? नाही, राउंड ऑफ 16 और क्वार्टर फायनल, बिकॉज देन पोर्तुगल लॉस्ट टू फ्रान्स. एनीवे, मोस्ट रेड कार्ड्स फॉर अ क्लब? आर्सेनल. नाही, एव्हर्टन. They've been here longer. Everton. नाही, but this is from Premier League ना, 92 पासूनच आहे. But it still feels like they've been here longer. ओके. आणि अजून एक खूप वियर्ड स्टॅट आहे माझ्याकडे. अजून लास्ट 2 आहेत. विच इज द ओनली टीम दॅट हॅज गॉन अन एंटायर सीझन विदाउट अ रेड कार्ड? Wow, is it? Did we do this last year? Arsenal? No, we didn't do it. But do you want to say something here, Mayuresh? Liverpool 2017-18. Liverpool 2018-19 season. They went an entire season without a red card. तसं आहे. And of course, I have to mention this. Which referee has the record for issuing the most number of red cards? Michael Oliver. Nahi. He is a Tottenham fan. Celebrates Tottenham's goals while being a referee in them. He's been caught on video doing that. Mike Riley. You got the first name right. Mike Dean. Mike Dean is a character who's doled out the most number of red cards in his career. He has the face for it. A stat referee shouldn't have. Like, which clearly means you cannot control them. तुला नाही जमत आहे. पण त्याला रिटायर केलं ना at the end of last year. त्याला रिटायर केलं PGMOL ने. Speaking of referees, by the way, Howard Webb was at the Bournemouth game against Arsenal. Just saying. तो आता त्या गॅरी नेव्हिल वाल्या पॉडकास्ट वरती पण येऊन गेला. Anyways, so that was the trivia segment. ओमकार, तुझ्याकडे काय ट्रिव्हिया आहे? माझ्याकडे पण खूप ट्रिव्हिया आहे. सांग की. माझ्याकडे ऍक्च्युली 2 ट्रिव्हिया आहेत फक्त, कारण रेड आणि येल्लो कार्ड तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण तुला हे माहिती आहे का की फुटबॉलमध्ये सध्या वेगवेगळ्या रंगाचे कार्ड्स ट्रायआउट करतायत? ग्रीन कार्ड वगैरे आहे का? नाही, ग्रीन कार्ड आपल्याला हवं.
पर्पल कार्ड अमेरिकन लीग्स मध्ये असेल, पण नाही, देर इज अ पिंक कार्ड नाव. ओके. अ पिंक कार्ड इज शोन टू अ प्लेयर हू हॅज अ कन्कशन इंजुरी. Oh, so he can That's a substitution that's not counted. Counted. That's a great initiative. आणि आता पोर्तुगालमध्ये एका लीग मध्ये दे ट्राईड आउट व्हाईट कार्ड्स. Shown only to white players. रिडिक्युलस, लाईक ते व्हाईट कार्ड दाखवणाऱ्या रेफरीला एक येल्लो कार्ड मिळायला पाहिजे टाइम वेस्टिंग साठी. But what is the white reason behind white card? is for an action by a player that showcases sportsman spirit. पण त्याने काय एक गोलचा एक्स्ट्रा पॉइंट वगैरे काउंट करणार आहेत का? नाही, ते हे आहे, ते IPL मधलं फेअर प्ले अवॉर्ड. काही उपयोग उससे नसतो, क्या होगा? काहीच नाही. कोणी लक्षात नाही. 2016 मधल्या IPL मध्ये कोण जिंकलं होतं फेअर प्ले अवॉर्ड? मुंबई इंडियन्स. का सांगू, नीता अंबानी त्यांनाच जिंकवत होती ते. नीता अंबानी, इफ यू वॉन्ट टू स्पॉन्सर आवर पॉडकास्ट, आमच्या इकडे भरपूर जागा आहे, प्लीज कर. आम्ही चांगलं बोलू कदाचित, मे बी. जुग जुग. आम्ही इंटरनेट पण जिओच वापरू. एनिवेज, बट व्हाईट कार्ड आहे. व्हाईट आणि पिंक कार्ड्स आर समथिंग दॅट इज न्यू. आणि भरपूर कलर्स. पण इफ देयर वॉज अ कार्ड दॅट यू वॉन्टेड टू दिस, व्हॉट वुड बी द कलर दॅट यू वॉन्ट, किंवा काय इंडिकेशन असायला पाहिजे? मला असं कायमच वाटतं की देर शुड बी, मला ते हॉकीमधलं हे खूप आवडतं, टाइम आउट. हां, लाईक इट्स लाईक अ 10 minute सेंडिंग ऑफ. या लाईक तू 10 मिनिटं नको खेळूस. हो, तू फिक्स युअर सेल्फ. हां, सो ऑरेंज, शांत हो, पहिली शांत कार्ड, लाईक येल्लो आणि रेडच्या मधलं एक छान ऑरेंज कार्ड आहे, ते दिलं की तुम्हाला काय 15 मिनिटं नाही खेळता येत वगैरे. एनिवे, या, बट आय फील ऑरेंज कार्ड इज अ ग्रेट आयडिया. मला असं वाटतं पीपल किंवा हे शुड हॅव अ वे टू शो अ कार्ड टू द रेफरी ऑल्सो. करेक्ट. सेलिब्रेशन म्हणून तरी करायला पाहिजे यार. हां, की दोन्ही टीम्सनी असं अग्री केलं की नाही, हा रेफरी गणलेला आहे, तर रेफरीला कार्ड दुसरा पाहिजे कोणी. दुसरा, किंवा तुमचा फोर्थ ऑफिशियल तो तिथे बसलेलाच असतो टीव्ही बघत, त्याला जरा आणा फील्डवर वगैरे. But yeah, I think that orange card thing really... Orange card, I think they're also, there are tests being done on it. की हे कसं, this is again, वेंगर तिथे आहे बसलेला FIFA मध्ये, हे ट्राय करत, ऑफ साईड फिक्स करायचंय त्याला आयुष्यात मरायच्या आधी एकदा तरी. हो, करेक्ट. तर ही हॅज बीन द विक्टम ऑफ मोस्ट ऑफ दोज ना. आय थिंक तो तिथे FIFA मध्ये गेल्यापासून असं झालंय की ही इज ट्राईंग टू कम अप विथ थिंग्स दॅट विल, मग त्या रेफरी लागणारच नाही. आय थिंक माणूस लागणार. आय थिंक हिम जॉईनिंग FIFA इज त्याची थेरपी सेशन. तो सगळ्या ट्रॉमाज, पास्ट ट्रॉमाजवर मलम लावतो. आता माझ्याकडे पॉवर आली, आता मी काढणार आहे याला. तू देख तू बाहेर मिल वेब वगैरे तसं आहे. बट या, तो होता आमचा ट्रिविया सेगमेंट विथ ॲडिशनल टॉम फुलरी. अजून काही शब्द नाही सापडला मला, म्हणून अजून आपण आता काहीतरी वेगळं करणार होते, त्यांना सांगायला लागेल, कारण हा एवढाच आहे आत्ता. हो, आज येस, दिस इज द फर्स्ट टाइम वी आर ऑफिशियली स्प्लिटिंग अप. नाही, आम्ही पॉडकास्ट स्प्लिटअप नाही करत आहे, आम्ही एपिसोड स्प्लिटअप करतोय. कारण आम्ही काय करणार आहे, आम्ही रिअलाईज झालं आम्हाला की फक्त आठवड्यातनं एकदाच नको भेटायला ना, तर आपण 2दा भेटणार आहोत यापुढे. कारण गेम वीकचं डिस्कशन आणि ट्रिविया एका सेगमेंटमध्ये करणार आहोत, आणि गेम वीकचं प्रिव्ह्यू आणि तुमची आवडती, तुम्हाला ती आठवते का, ती आम्ही नेक्स्ट सेगमेंटमध्ये करणार आहोत. सो विल बी सीइंग यू ऑल ट्वाइस अ वीक नाव. Whether it is against your will or not, we are going to be there. तर तसं आहे. हां, आणि तुला काय अनाउन्समेंट्स करायचे आहेत का ओमकार, बिफोर वी रॅप अप दिस एपिसोड? हो, मोठा गेम झाला तो झालाच, एक छोटा गेम पण झालाय. ए, क्या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. रिचार्लिसन आलेला आहे आपल्या पॉडकास्टवर. तर हा कबूतर नावाचा एक कार्ड गेम आम्ही गेले 2-3 महिने डेव्हलप करत होतो, तो फायनली आता अवेलेबल झाला. फॉर ऑल द एपिसोड्स वेअर आय हॅव आस्क्ड हिम की तुझ्याकडे काय अनाउन्समेंट आहे का, मी ह्याच अँटिसिपेशनने हा आपण कबूतर बद्दल बोलूया कदाचित वगैरे, पण तो इट इज फायनली आउट. इट इज अवेलेबल ऑन Amazon stores. येस, आणि गेम बद्दल डिस्क्रिप्शन मध्ये. खूप सोपा गेम आहे, 3 ते 6 प्लेयर्स खेळू शकतात, 15 मिनिटात खेळून होतो. आणि आपण प्लेयर्स प्ले ॲज रेसिडेंट्स ऑफ अ बिल्डिंग, जिथे एक कबूतर आलंय आणि ते सगळीकडे घाण करून ठेवते. रेसिडेंट्स वैतागलेत आणि त्यांना तो कबूतर शोधायचा. ऑटोबायोग्राफिकल खूपच जास्त. पण हे कबूतर शोधता शोधता स्वतःलाच जर सापडता आलं,
तर काय मजा येईल. येस. किंवा नाही पण पण खेळताना खूप मजा येते. हो, मी खेळलेलो आहे गेम. आम्ही प्ले टेस्टिंग केलेलं आहे त्याचं. आम्ही ॲक्च्युली मित्रांबरोबर खेळलेलो आहे आणि लोकांना वाटतं ना की ड्रॉ फोर टाकल्यावर भांडणं होतात. कबूतरमध्ये वेगळ्या लेवलची भांडणं होतात. मोस्ट ऑफ द टाइम इज अरे तू कबूतर आहेच. नाही, मी नाही आहे. बट दॅट इज द गेम. इट इज अ ब्रिलियंट गेम. इट इज ॲब्सल्युटली फन. लिंक आहे, ऑर्डर करा. दिवाळीच्या आधी करून टाका फ्रेंड्स. तुम्ही पटपट 15-20 मिनिटं ब्रेक म्हणून तुमच्या बाकी गेम नाईट्स मध्ये मोठे गेम जर खेळत असाल हो तर त्याच्यामध्ये खेळायला पण क्योंकि चांगलं आहे. कबूतर में वित्तीय जोखीम नाही जनरल आहे. हा गेम घेऊन असं कुठेतरी जाऊन टाका. वीकेंडला रात्रभर खेळत बसा. हो कसाही खेळता येतो. हो, नो वित्तीय जोखीम इन कबूतर. करेक्ट. ओके. एनिवे सो आजच्या सिटीमध्ये एक ॲडिशनल हे झालेलं आहे की प्लीज बाय कबूतर ऑल्सो. एनिवे तो होता आमचा एपिसोड फॉर द वीक, द फर्स्ट एपिसोड ऑफ द वीक. हे म्हणायला जरा चेंजेस लागणार आहे, वेळ लागणार आहे, पण करू आम्ही प्रयत्न. त्या एपिसोडला काय म्हणायचं ठरवलं नाही ना. हो, आपण ते ठरेल आता हा कट झाला की. ॲज युजल आमचा सिटी खूप लांबलचक झालेला आहे. एनिवे सो तो होता आमचा एपिसोड. तुम्हाला एपिसोड आवडला तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना जाऊन सांगा की अरे हा मस्त पॉडकास्ट करतात मराठीत आणि मराठीमध्ये बोलतात वगैरे. बोलतो आम्ही, जेवढं जमतं तेवढं बोलतो. तर तुम्ही त्यांना पण सबस्क्राईब करायला, त्यांना पण दाखवा हा पॉडकास्ट. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सगळ्यांना आम्हाला एक खूप थँक्यू द्यायचे, कारण ऑफिशियली आपल्याकडे 100 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. येस. सो 15 मोर अँड आम्ही 101 रुपये देणार होतो कोणाला तरी, ते देऊयात. हां. एनिवेज सो थँक्यू फॉर ऑल द सपोर्ट दॅट युअर शोईंग, ऑल द लव्ह दॅट युअर शोईंग. प्लीज आमच्या व्हिडिओजवर कमेंट करा. तुमची कमेंट आल्यावर आम्हाला एवढं चांगलं वाटतं ना की अरे वा, चांगले आहेत, बाकीचे लोक पण आमच्या पॉडकास्टबद्दल बोलत आहेत. अँड दॅट इज द थिंग. अजून काय, हां, इंस्टाग्राम चॅनल, आमचा इंस्टाग्राम पेज आहे, तो पण लाईक करा. खालती लिंक्स दिलेले आहेत. इंस्टाग्राम पेजवर आम्ही काय काय वेगळे रील्स टाकतच असतो. आमची फॅन्टसीची लीग पण आहे, मोठा गेम झाल्याची, ती पण तुम्ही जॉईन करू शकता. जिथे वरती ऑन द टॉप सॉलिड भांडण चालू आहे, कारण रातोरात लीड्स बदल रहे हे, जे आपण डिस्कस करू. So that is the episode, and as usual when we end episodes, what do we say? What do we think of Tottenham? दे टाळी. Get रेडी का फ्रेंड्स? अँड ओके. मोठा गेम झाला प्रस्तुत. सॉकर खाल्लेला माणूस मध्ये तुमच्या की एक जेमी वार्डी असतो आणि एक ॲरन रॅम्सेल असतो आणि त्यांच्यात एक पेनल्टी शूट होतो. पेनल्टी शूट आउट होत असतो आणि त्या परत घ्यायचंय का? ते BTSच्या नावाखाली नुसतं स्लाइंडर जातंय माझं. ओके, पूर्णपणे घ्यायचंय का परत? ओके. नाही, तिथपासून नाही.